नमस्कार, रेणुकास किचन मॅजिक मध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चंदन बटव्याची भाजी। तर या भाजीला कुठे कुठे चंदन बटवा, कुठे कुठे चिलीची भाजी किंवा कुठे कुठे चाकोत सुद्धा म्हणतात, आणि ही टेस्टला तर एकदम मस्त लागतेच, पण त्यासोबतच भरपूर हेल्दी सुद्धा आहे। चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण याची रेसिपी पाहून घेऊयात। चंदन बटव्याची भाजी बनवण्यासाठी मम्मीने इथे छान कोवळी चंदन बटव्याची भाजी पाण्याने स्वच्छ धुऊन निथळून घेतलेली आहे। त्यानंतर इथे मूग डाळ, शेंगदाणे ओबडधोबड कुटून घेतलेले, 5 ते 6 लसणाच्या कळ्या कापून घेतलेल्या, 2 ते 3 चम्मच बेसन, अद्रक लसूण पेस्ट, जिरे, तिखट आणि हळद घेतलेली आहे। सर्वात अगोदर एका पातेल्यामध्ये 1/2 ग्लास पाणी टाकून ही चंदन बटव्याची भाजी आपल्याला कापून घ्यायची आहे, आणि ही कापलेली भाजी या पातेल्यामध्ये टाकून शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून। जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच दिलेल्या बेल आयकनला नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील। 5 ते 10 मिनिटांनंतर ही भाजी छानपैकी शिजलेली आहे। गॅस बंद करून या पातेल्यामध्येच आता आपल्याला ही भाजी चम्मचच्या मदतीने अशा प्रकारे घोटून घ्यायची आहे। घोटून घेतलेली भाजी मम्मीने एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे। आता त्याच पातेल्यामध्ये 2 ते 3 मोठे चम्मच तेल घेतलेले आहे। यामध्ये जिरे टाकून घेऊयात। जिरे झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे, आणि लसूण जास्त लाल नाही होऊ द्यायचं आहे आपल्याला, फक्त हलका कलर चेंज व्हायला हवा। लसूणसुद्धा तेलामध्ये झालेला आहे। यामध्ये आता आपण जे बेसन घेतलेलं आहे हे बेसन टाकायचं आहे, आणि हे बेसनसुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। बेसनाचा छान खमंग असा सुगंध सुटलेला आहे। यामध्ये आता आपण तिखट आणि हळद टाकून घेऊयात। जी भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवलेली होती यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, आणि ही भाजीसुद्धा आता आपल्याला या तेलामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेऊयात यामध्ये, आणि जी आपण मूग डाळ घेतलेली आहे ही सुद्धा यामध्ये टाकून देऊयात। यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतलेले होते ओबडधोबड कुटून हे सुद्धा टाकलेले आहेत, पण तो व्हिडिओ स्किप झालेला होता। तर यामध्ये आपल्याला स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, आणि छान ही भाजी आता शिजवून घ्यायची आहे। 15 ते 20 मिनिटांनंतर यामधले डाळ पूर्णपणे शिजलेली आहे। तर ही आपली आता चंदन बटव्याची भाजी तयार आहे। आपण आता गॅस बंद करून देऊयात। जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं, ही भाजी चवीला एकदम चवदार तर लागतेच, पण त्यासोबतच भरपूर हेल्दीसुद्धा आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही भाजी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा। चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।